नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे परत आपल्या ट्रेडिंग नॉलेज अँड सायकोलॉजी या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आज बँक निफ्टीचं वीकली ॲनालिसिस पाहणार आहोत. ठीक आहे. तर बघा की आपल्याला दिसते काय, पहिल्यांदा आपण इथं चेक करूया. बघा वीकली कॅन्डलमध्ये जे आहे बँक निफ्टीमध्ये एक बेरिश कॅन्डल ही जी आहे ना, बेरिश कॅन्डल फॉर्म झालेली आहे. तर इथून बेरिश कॅन्डल फॉर्म झाले, पण काय प्रॉब्लेम काय आहे की मार्केट अजून कुठं ट्रेड करतंय? अजून त्यानं जी नेकलाईन आहे, नेकलाईन ब्रेक केलेली नाही. मी काय म्हणतो, नेकलाईन जी असते ना, ती ब्रेक केली नाही. इथं दिसतंय ऑलरेडी ट्रेड करतंय, पण नेकलाईन पासून ब्रेक केली नाही. जेव्हा मार्केट ही नेकलाईन ब्रेक करेल, तेव्हा आपल्याला डाउन साईडचा ट्रेड मिळू शकतो. डाउन ट्रेड ऑलरेडी ती मार्केट डाउन आहे, मान्य आहे. पण कधी? जेव्हा मार्केट ह्या नेकलाईनच्या खाली ट्रेड करायला चालू होईल, तेव्हा कन्फर्मेशन येईल. नाहीतर आपल्याला पाहायला मिळेल, की इथं मार्केट काय करतंय, की इथंच ट्रेड करतंय. मग इथं प्रॉब्लेम काय येते सांगतो तुम्हाला. आपण पहिल्यांदा काय करूया, की बँक निफ्टीचं बघतोय ना, ठीक आहे. किंवा बँक निफ्टीचा चार्ट आहे. तर बघा इथं इथं प्रॉब्लेम काय आहे? इथं प्रॉब्लेम असा आहे, की जेव्हा मार्केट ह्या ट्रेंड लाईनच्या अजून वर ट्रेड करतंय, त्यामुळे म्हणतोय, की जोपर्यंत मार्केट ह्या ट्रेंड लाईनच्या वर आहे, तोपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, की ट्रेड करताना आता जपून करायचं आहे. कारण की आता असं नाही होणार, की आपल्याला क्विक एंट्री मिळतील. काय म्हणतोय, क्विक एंट्री आपल्याला मिळणार नाही. इथं आपल्याला जपून ट्रेड करायचं आहे, जपून. ठीक आहे. आता बघा इथं आपण डायरेक्ट काय करूया, की ओपन वीकली सांगतोय आम्ही हां. वीकली ओपन कसं होते बघूया. वीकली ओपन जर फ्लॅट पहिलं सांगतो फ्लॅट. ठीक आहे. तर आपल्याला काय राहायचं आहे, की फ्लॅट जर ओपन होत असेल, तर आपल्याला कंटिन्यू ट्रेडसोबत तर राहायचं आहे. कधीपर्यंत? जोपर्यंत ही नेकलाईन जी डाऊनची नेकलाईन ब्रेक होत नाही ना, तोपर्यंत आपल्याला कसं राहायचं आहे, की ट्रेंडसोबतच राहायचं आहे. फ्लॅट आणि दुसरं समजा जरी मार्केटमध्ये गॅप डाऊन झालं तरी, गॅप डाऊन झालं तर काय म्हणतोय, की जर गॅप डाऊन झालं तर इथून थोडंसं वर जाऊ शकतं. तिथून नंतर किंवा डायरेक्ट खाली पण येऊ शकतं. पण काय म्हणतोय मी, फ्लॅट आणि गॅप डाऊन झालं ना, तरी आपल्याला ट्रेंडसोबत राहायचं आहे. आणि तिसरी कंडिशन, जर मार्केटमध्ये गॅप ओपन होत असेल, मग ते पण चांगलं 51,000च्या वर म्हणतोय. चांगलं गॅप ओपन होत असेल आणि इथंच होल्ड करत असेल इथंच, तर आपल्याला येणाऱ्या वीकमध्ये एक पॉज कॅन्डल पाहायला मिळू शकते. कधी 51,000च्या वर होल्ड होत असेल म्हणतोय मी. आता समजा एक्झाम्पल सांगतो. आता ओपन झालं इथं 51,000ला, गॅप अप ओपन झालं 51,000ला. ठीक आहे. मग आता हा जो ओपन प्राईस आहे ना, त्या ओपन प्राईसच्या वर मार्केटनं ट्रेड करतंय. ह्याच्यावर. ठीक आहे. ह्याच्यावर मार्केट ट्रेड करतंय. जेव्हा मार्केट समजा वर येऊन परत खाली आलं आणि 51,000ला सपोर्ट करत असेल परत एकदा, तर आपल्याला त्यावेळी काय म्हणतोय, जर इथं सपोर्ट करत असेल आणि नंतर वर जात असेल, तर आपल्याला ही 51,000 ॲक्ट ॲज सपोर्ट होईल. आणि ह्या वीकमध्ये आपल्याला एक पॉज कॅन्डल पाहायला मिळेल. कारण की वरच्या साईडनं जे वरच्या साईडनं एक आहे ना, प्रेशर आहे आणि खालच्या साईडनं 51,000 हा सपोर्ट म्हणून ॲक्ट करेल. जेव्हा ओपन प्राईस मी काय म्हणतो 51,000 जी ओपन गॅप अप झालेली प्राईस जर ब्रेक करेल, तर नंतर आपल्याला येणाऱ्या वीकमध्ये काय म्हणतोय ही ब्रेक आहे का ब्रेक जे नेकलाईन ब्रेक झालेलं सुद्धा पाहायला मिळते. काय म्हणते नेकलाईन ब्रेक झालेलं पाहायला मिळते. पण ओपन प्राईसच्या खाली परत सेट केलं पाहिजे. काय म्हणतोय ओपन प्राईसच्या खाली जर गॅप ओपन झालं तर. ठीक आहे. आता बघा आता ऑलरेडी काय सांगतोय सगळ्यांचे येसेल कुठं असतील बघा जे सी-ए आहेत ना, ज्यांनी सी-ए सॉर्ट केला. त्यांच्या सगळ्यांचे येसेल आता इथं असणार 52,000ला सी असणार. दुसरं म्हणलं तर 51,500 आणि आता नवीन जेव्हा मार्केट जेव्हा मार्केट 50,000 50,500 50,500 लक्षात ठेवा. पॉइंट लक्षात ठेवा महत्त्वाचा पॉइंट आहे. 50,500 जेव्हा मार्केट काय होईल, की क्रॉस करायला चालू होईल, तेव्हा इथं सी ॲड व्हायला चालू होतील. काय म्हणतो सी जे आपण सेल म्हणतो ना, सेलर ॲड व्हायला चालू होतील. जेव्हा 50,500 क्रॉस होईल तेव्हा आणि त्यानंतर हे 50,000 मेन लेव्हल राहील. ही जी 50,000 आहे ना, ही लेव्हल मेन राहील. फक्त लक्षात ठेवा, मी काय म्हणतोय, की जर जर मार्केटमध्ये गॅप अप झालं ना, तर आपल्याला थोडीशी शॉर्ट कव्हरिंग पाहायला काय मिळू शकते. कारण ज्यांचे एस-एल इथं 50,500ला आहेत. पहिली गोष्ट 50,500 नंतर वरच्या साईडला 51,000 ठीक आहे. तिथं ज्यांचे 51,000ला एस-एल आहे, त्यांची एस-एल हिट झाल्यानंतर मार्केट काय करू शकतं, अजून वर जाऊ शकतं. त्यामुळं ही शॉर्ट कव्हरिंग येण्याचे चान्सेस आहेत.
ठीक आहे. पण इथून नंतर मार्केट खाली पण येणार कारण की ऑलरेडी जो ट्रेंड आहे ना डाऊन आहे त्यामुळं. पण जर 51,000च्या वर ट्रेड करत असेल आणि नंतर सेकंड एंट्री देत असेल, तर तेव्हा आपल्याला चांगलं एंट्री मिळू शकते. त्यामुळे आज म्हणजे मंडेला मार्केट ओपन कसं होतं महत्त्वाचं आहे. गॅप ओपन झालं, इथं होल्ड करत असेल आणि नंतर सेकंड एंट्री म्हणजे पहिले सांगतो. ऑलरेडी इथं पहिली एंट्री समजा 51,000 वर झाला. इथून नंतर मार्केट वर गेला. कारण की ते एस-एल हिट झाल्यामुळे वर जाईल. पण जेव्हा मार्केट इथे येऊन 51,000ला सपोर्ट करत असेल आणि इथून नंतर आपल्याला बायिंगची एंट्री मिळत असेल, तर बायिंगची एंट्री तवा घ्यायची. काय म्हणतात तवा बायिंगची एंट्री घ्यायची आहे. ठीक आहे. हे झालं गॅप ओपन झालं तर आणि दुसरं म्हणजे जर आता समजा फ्लॅट ओपन होत असेल, काय म्हणतोय फ्लॅट. लक्षात ठेवा फ्लॅट जर मार्केट ओपन होत असेल तर आपल्याला ट्रेंडसोबत राहायचं आहे. ट्रेंडच्या अपोजिट जायचं नाही. वाटलंच तर एक दिवस व्होलॅटाईल पण होऊ द्या मार्केट. काय म्हणतोय फ्लॅट ओपन झाल्यानंतर एक दिवस व्होलॅटाईल पण होऊ द्या. चालेल. पण त्या दिवशी आपल्याला ट्रेंडच्या अपोजिट जायचं नाही. मार्केट इथून थोडं वर पण गेलं तर जाऊ द्या. पण एक दिवस आपल्याला व्होलॅटाईल मार्केट पण पाहायला मिळू शकतं. अपला गेलंय, डाऊनला आलंय असं पण पाहायला मिळेल. फ्लॅट ओपन होऊन. जर जेव्हा हे फ्लॅटला ओपन झाल्यानंतर 50,500 जेव्हा ब्रेक करायला चालू करेल 50,500 तेव्हा आपल्याला ट्रेडसोबत एंट्री घ्यायची आहे. आणि जे तिसरा पॉईंट आहे ना गॅप डाऊन हा महत्त्वाचा पॉईंट आहे. कारण की गॅप डाऊन झाल्यानंतर आता कुठं गॅप डाऊन होतं हे महत्त्वाचं पॉईंट आहे. आता समजा 50,500च्या खाली गॅप डाऊन होत असेल, तर ऑलरेडी ज्यांचे एस-एल आहेत ना, जे ज्यांनी पी-ई शॉर्ट केला आहे, 50,500 त्यांनी आता काय केलं असणार त्याला एस-एल ठेवणं असलं. पण जर ह्याच्या खालीच ओपन होत असेल, तर नंतर कंटिन्यू मार्केट खाली जाऊ शकतं. हे चान्सेस जास्त आहेत. काय म्हणतोय 50,500च्या खाली जर ओपन होत असेल, इथून मार्केट कंटिन्यू म्हणतोय. ओपन झाल्या डायरेक्ट खाली जायला चालू करेल. म्हणून उद्याच्या दिवशी ओपन कसं होतंय बघा. आणि नंतर ही नेकलाईन कुठली आहे 50,000 तिथं आल्यानंतर मार्केट होल्ड करून परत नंतरच्या दिवशी पण खाली कंटिन्यू आपल्याला ट्रेंडसोबत राहायला पाहायला मिळेल. ठीक आहे. हे होतं बँक निफ्टीचं. निफ्टीमध्ये पण बघा फक्त निफ्टीमध्ये जरा जी नेकलाईन म्हणतो ना आपण नेकलाईन ब्रेक झालेली आहे आणि अजून महत्त्वाचा पॉईंट ते मी ऑलरेडी सांगतोय ऑलरेडी की आता जो हेड अँड शोल्डर पॅटर्न तर ऑलरेडी ॲक्टिव्हेट झाला होता. जो आपण डेलीमध्ये जर पाहिलं ना तर बघा ही विकली चार्ट आहे निफ्टीचा. आता ही डेली चार्ट आहे. मी काय म्हणलं होतं की हे बघा हे आहे हेड अँड शोल्डर पॅटर्न. हां, ही जी नेकलाईन ऑलरेडी ब्रेक झाली. मग इथून हे टार्गेट आपण अझ्युम केलं होतं. आता ह्यातलं त्यांनी हाफ तर ऑलरेडी केलेलं आहे. तिथून नंतर मी काय म्हणलो, की 24,000 किंवा 23,500 आपल्याला हे टार्गेट पाहायला मिळेल आणि हे आपल्याला क्विकली पाहायला मिळेल आणि ते आपल्याला पाहायला पण मिळतं. पहिल्यांदा टार्गेट आपल्याला 24,000 पर्यंत दिसू शकतं आणि त्यानंतर जर मार्केटनं अजून जर सेलिंगचं प्रेशर असेल, तर आपल्याला 23,750 हे पण टार्गेट दिसेल. हे आपण ऑलरेडी सांगितलेलं आहे. ठीक आहे. फक्त आता इथं कुठेतरी डाउन साइडला हा सपोर्ट दिसतोय. डाउन साइडला हा सपोर्ट दिसतोय. पण महत्त्वाचा पॉईंट असा आहे, की निफ्टी वीक आहे. ठीक आहे. निफ्टी वीक का आहे? कारण की रिझनच आहे तिथलं. कारण की ती काय करते, की ट्रेड करताना ऑलरेडी काय करते निफ्टीपेक्षा डाउनला जास्त ट्रेड करते. ठीक आहे. आता इथं बघा. इथं जोपर्यंत मार्केट अजून सांगतोय, जोपर्यंत मार्केट 25,000च्या वर ट्रेड ट्रेड करत नाही, तोपर्यंत आपल्याला ह्या झोनमध्ये कुठल्या झोनमध्ये महत्त्वाचा पॉईंट आहे. इथे एक ग्रीन कॅन्डल होऊ द्या. काय म्हणतोय ग्रीन कॅन्डल होऊ द्या. येणाऱ्या वीकमध्ये ग्रीन कॅन्डल होऊ द्या. पण आपल्याला अपोझिट एंट्री घ्यायची नाही. का म्हणतोय का? कारण की ठीक आहे, इथे सपोर्ट आहे ना. एक सपोर्ट आहे. इथून एक ग्रीन कॅन्डल पण होऊ शकते. पण आता ट्रेंड निगेटिव्ह झालाय. त्यामुळं कसं ट्रेंड निगेटिव्ह झालाय. त्यामुळे काय सांगतोय मी? ट्रेंड निगेटिव्ह झालाय ना, इथं आपल्याला ट्रेड करताना ह्या झोनमध्ये कोणत्या झोनमध्ये? या वीकलीचं सांगायला ना आपण बघा. ही जी झोन आहे, आता कोणता झोन आहे बघा, ही 24,000 ते 25,000 1,000 पॉईंटचा झोन आहे. हा झोन. ह्या झोनमध्ये जर मार्केट ट्रेड कंटिन्यू करत असेल, तर आपल्याला स्मॉल ट्रेड करायचा आहे. काय म्हणते स्मॉलचा अर्थ असा आहे, की एंट्री घेणे आणि एंट्री घेतलं, टार्गेट मिळलं की एक्झिट करायचं. कारण की हा झोन पूर्ण व्होलॅटाईल झोन आहे. समजलं? हा जो झोन आहे ना, हा जो झोन आहे तो व्होलॅटाईल झोन आहे. लक्षात ठेवा. फक्त एवढं लक्षात ठेवा, की जो 24,000 ते 25,000 हा झोन व्होलॅटाईल झोन आहे. जेव्हा मार्केट हितं 24,000च्या खाली जर
कन्फर्म क्लोजिंग देऊन ट्रेड करत असेल तर आपल्याला परत न्यू तो लो पाहायला मिळणारच आहेत. मी तर ऑलरेडी म्हणलेलं आहे की न्यू तर ऑलरेडी जे आपलं टार्गेट होतं की ऑलरेडी 24,000 तर आहे पहिलं टार्गेट. दुसरं टार्गेट आपलं 23,750 हे पण आपल्याला पाहायला मिळू शकतं. ठीक आहे. फक्त मार्केट निफ्टीमध्ये सांगतोय. निफ्टीमध्ये मार्केटमध्ये येणाऱ्या वीकमध्ये जर ह्या झोनमध्ये ट्रेड करत असेल आपल्याला इथं व्होलॅटाईल पाहायला मिळेल. जोपर्यंत मार्केट ही नेकला जी खालची जी 24,000 ब्रेक करत नाही तोपर्यंत. ठीक आहे. आणि आणि महत्त्वाचा पॉईंट असा आहे की आता समजा ह्याच्यामध्ये फ्लॅट ओपन होऊ द्या किंवा गॅप डाऊन. गॅप डाऊनला फक्त हां, हे तर ठीक आहे गॅप डाऊन. गॅप डाऊन ओपन होतंय कुठं बघा आता. गॅप डाऊन. इम्पॉर्टंट पॉईंट आहे गॅप डाऊन ओपन होते कुठं. कारण की गॅप डाऊन झाल्यानंतर इथून मार्केट रिकव्हर करून ह्या झोनमध्ये येत असेल आणि इथंच होल्ड करत असेल तर नंतर जे आपण जे सांगितलेलं कंडिशन ॲक्टिव्हेट होतील ते म्हणजे ह्या झोनमध्ये आपल्याला व्होलॅटाईल मार्केट पाहायला मिळेल. जर गॅप डाऊन ओपन होत असेल तर. फ्लॅटला तर सेमच आहे. फ्लॅटला काय म्हणतोय जोपर्यंत ब्रेक करत नाही तोपर्यंत आपल्याला काही एंट्री घ्यायची नाही. गॅप अप झालं. काय म्हणतोय गॅप अप झालं. गॅप अप झालं तर काय होणार ह्या झोनमध्ये मार्केट काय म्हणतोय ह्या झोनमध्ये जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्याला जेव्हा डाऊन येईल तेव्हा कुठेतरी सपोर्ट पाहायला मिळेल. जेव्हा वर जाईल कुठेतरी रेजिस्टन्स पाहायला मिळेल. फक्त लक्षात ठेवा. वरच्या साईडला तर आपल्याला काय म्हणतो चला इथं दाखवतो तुम्हाला. तर तुम्हाला इथं ह्या बँक निफ्टीमध्ये सॉरी निफ्टीमध्ये आपल्याला बोथ साईडच्या एंट्री घ्यायच्या आहेत का आता? कारण की बोथ साईडची एंट्री का घ्यायच्या आहेत आपल्याला? रिझनच असं आहे की मार्केट जोपर्यंत 24,000च्या खाली ट्रेड करत नाही, तोपर्यंत आपण जास्त एंट्री काय करतोय की घेऊ शकत नाही की बाबा की हां, कन्फर्मेशन कारण की ऑलरेडी काय होऊ शकतं की जो एस-एल हिट होण्याचे चान्सेस जास्त असतात आपल्या. एस-एल हिट होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळं जेव्हा मार्केट हा झोन ब्रेक करेल तेव्हा आपल्याला सेलिंग तर आपण ऑलरेडी करतोय. पण फक्त काय म्हणतोय झोन जो आहे ना तो चुकीचा झोन आहे. त्यामुळं आपल्याला इथं एस-एल हिट होण्याचे चान्सेस जास्त आहेत. कुठल्या? ह्या 24,000 ते 25,000च्या झोनमध्ये. तर आपण काय करणार जर समजा बोथ साईडच्या पहिल्या एंट्री घेणार. जोपर्यंत मार्केट ह्या झोनमध्ये आहे तोपर्यंत बोथ साईडच्या एंट्री घेणार आणि जे एंट्री असतील ते आपल्या स्मॉल एंट्री असणार. तर असणार स्मॉल एंट्री असणार. ठीक आहे. समजलं? हे होतं बँक निफ्टीचं वीकली ॲनालिसिस. कसं वाटलं तुम्ही सांगू शकता आपल्याला. ठीक आहे. पाहूया येणाऱ्या व्हिडिओमध्ये काय झालं. ठीक आहे. येणाऱ्या व्हिडिओमध्ये काय होईल ते पण पाहूया. बाय.